गुलाबजाम कोणा कोण डबल गुलाबजाम कोणा कोण बोला दोन दोन आहे तो दोन दोन घाल चार वाढ आणि वर एक लाव रे एक वर लाव हे पिशवीत नको एक वर चार चार लाव ना कोणी एक वणी विचित्र पुतळा जेवा वया भैसला पात्रे जेवण जेविता ती बळे पात्रेची तो भक्षिला त्याची ती वनिता वनात फिरता सूर्यास प्रार्थी सदा बोले विठ्ठल हा पदार्थ मगा क्षणमाक्षीचा वाय गांगेश्वर नाम संकीर्तन बाबूचा आवाजच बंद झालो. बाबू आता म्हणू शकत नाही. मग एक म्हणत एक म्हणतो तो मग चावता होतो म्हणून एक म्हणतो ए पार उठायचा ना उठायचा ना पात्रात रे शोभती देवा पोट बरी नसे तिळबरी शंका कशाची ती गांगेश्वर नाम संकीर्तन जनी निंदते सर्व सोडून द्यावे जनी वंदते सर्व भावे करावे पार्वती पते रे सकाराम गेलो बस बस बियालो पुन्हा बोलू शकत नाही तो प्रश्नातच काय पोट टाकतो आता उठा हरकत नाही चला नमस्कार मंडळी. तर मंडळी आज जो आपलं डाळप सॉरीचो तिसरो दिवस आहे आणि आजचो तिसऱ्या दिवसातलो कार्यक्रम बघूया. तर चला हे बघा बरीचशी मंडळी जमलेली आहे.
आप्पा आमचं माहिती देत बघा चालू आलो मग अरे ह्या आपण ब्राह्मणाक्षरात जाऊ ना तिथून सगळं निवेद करणार निवेद दाखवणार हां नंतर ह्या करणार सगळे मंडळी जेवणार आणि ह्या स्थळात जास्त वेळ थांबत नाही कारण तसा तो आकार जे शिवकळ असतं ना ते स्थिर होत नसता त्यामुळे थोडक्या वेळात सगळं आवरून तिथून बाहेर जातो आणि बाकीची स्थळा बाहेर घ्यायची ते गोटे करण्याचे फणसा घाली ते बाहेर अशा रीतीने सगळ्या मंडळ जेवून झाल्यानंतर बाहेर जाऊन उभ्या राहायचा आणि नंतर सगळा झाला की टेम्पो भरून भांडी उरलेला सामान सगळा घेऊन प्रत्येकाने डोक्यावर जायचा जेवण वाटी बोलत लाडू खायची लाडू खायची अरे भांडी कसं आधी सांगलं आणि तो परत मी मोकळो ना सगळा तुझ्यावरच झाला तर असतो आजचो प्रवास आपण तुमचं सांगितलं ना सात कसं होतं नंदन पण बघा शाळा वगैरे विसरा नकडे देवांबरोबर फिरता 3 दिवस आज 3 दिवस फिरता हे बघा आणि जंगल अरण्य बघा किती जंगल आता बघा हे बघा हे बघ बाकीची सगळी मंडळी इकडे बसली आहे लाईन बघा पंगत बघा काही बसली आहे ती ए बाबू काय व्हाय खीर अरे गुलाबजाम नको समरो काय श्लोक म्हणण्यासाठी बोलावलं पंगत बघा ही बघा काही मोठी आहे असा तकडे बसलो हा काय एवढेच नको भात वाढ एक श्लोक म्हण एक भात वाढता वाढता म्हण निराकार ओंकार निर्गुण रूप गणेशा तुझे रूप तेजात्मरूप तुझ्या रतीला नभिलक्ष दीप कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप नमस्कार म्हणजे एक म्हणा उडाला उडाला कपितो उडाला समुद्र उलटून लंकेशी गेला लंकेशी जाऊन विचार केला नमस्कार माझा तया मारुतीला पार्वती मध्ये प्रश्न राहतो तो गेलो काही गेलो यो अरे ते काय प्रश्न घातलेले बाबा तो पळान गेलो गुलाबजाम कोणा कोय डबल हे गुलाबजाम कोणा कोय बोला 2 आहे तो 2 घाल 4 वाढ आणि वर एक लाव रे एक वर लाव हे पिशवीत नको एक वर 4 लाव ना लवकर विचारलं उठाक झाले लोक बुवाचा काय उपयोग नाही तो कडनं खैसून इलय बघा विचारित मध्यवर मी दत्ता मध्यवर मग तुम्ही एवढंच विचारित जातात मी त्या प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा अज्ञानत्वरो निबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी हे रंबा गणनायका गजमुखा वक्ता बहु तोषवी गांगेश्वर नाम संकीर्तन तर मंडळी फायनली आम्ही जेवण बसलेलो आहे बघा मॉर्निंग आणि जेवण वाढतात अजून पानात आहेत पुढ्यात पाना आता कवर तुझ्याकडे आहे ना कॅमेरा जेवण बघा डाळ भात भजी
3 दिवस आमचा कार्यक्रम भारी चाललो. 3 दिवस कार्यक्रम भारी चाललो ना. कोणी एक वणी विचित्र पुतळा जेवावया भैसला पात्रे जेवण जेविता ती बळे पात्रेची तो भक्षिला त्याची ती वनिता वनात फिरता सूर्यास प्रार्थी सदा बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा क्षणमाक्षीचा वाय गांगेश्वर नाम संकीर्तन. बाबूचा आवाजच बंद झालो. बाबू आता म्हणू शकत नाही. एक म्हणत होतो तुम्हाला चावता होतो म्हणून एक म्हणत बाबा मराठीत म्हणतात एक म्हण ए पान उठायचा ना उठायचा ना. शोभती देवा पोट बरी नसे तिळबरी शंका कशाची ती गांगेश्वर नाम संकीर्तन. समुद्रामध्ये राहती जीव फार कशी झोप घेती कुठे त्यांची थार का श्वास घेतात उच्चवास पाहे जीवा जीव खाती चमत्कार आहे गांगेश्वर नाम संकीर्तन. आदोराम तपोवनादि गगनम हत्वा मृगा कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम वाली निर्धरम समुद्र तरलम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एताद्विरामायणम गांगेश्वर नाम संकीर्तन. मना सज्जना भक्ती पंथेसी जावे आता बाकी श्री हरी पावी जे तो स्वभावे जनी निंदते सर्व सोडून द्यावे जनी वंदते सर्व भावे करावे पार्वती पते. रे सकाराम गेलो बस बस बियालो पुन्हा बोलू शकत नाही तो प्रश्नातच काय करून आता उठा हरकत नाही. चला संजय ते बघा नंतर उडवल्यानी तू गेलो तेव्हा पाय बघोजा दोनोने पळाले. सगळी मंडळी जेवण झालेली आहे आणि आता थोड्या वेळात पुन्हा परत आम्ही राईतना भावईच्या मंदिरात जाणार हळूहळू ओट्यावर. तर सगळं कार्यक्रम आणि आज देवळात संध्याकाळी देवदेवळात जाणार. तर असं हो डाळपसावरीचा आमचा कार्यक्रम 1 वर्ष आड करून असता आणि या कार्यक्रमात संपूर्ण गाव देवासोबत असतं. तर अशी परंपरा जुनी चालत दिलेली परंपरा आणि तीच पुढे चालवतचं काम सगळी मंडळी करत असतात. ह्या वेळेपासून स्वारी स्थळात जाईपर्यंत स्थिर होता कामाने अशी पूर्णपणे रीत बांधतात. जा त्याचे आड येतात तुझ्या पायाखाली तू हात घालतात तुझे पुरावे पूर्णपणे आज मोकळे करून चालू मागील ह्या वेळेक 1 रुपया गणित याकमत करून पुरावा कटकऱ्याक जोडून दे जोड कटकऱ्याक जोडून दे तुझी खात्री पटव नाही तू बाय माझे राजी.
तर मंडळी चला आता ही बघा मोठे वगैरे भरून झालेले आहेत आणि आता हळूहळू भावकच्या मंदिरात जाणार ते बघा आता मळ्यातनंच पुन्हा चालले हात लवकर लाव नाहीतर देवळात जायचं का काळो गोतलो जा
आप्पा आमचं खिरापत वाटतंय बघा. प्रसादी वाटूचं काम चालू आहे. लाडू वाटतं लाडू तरी म्हटलं आधीच चगळतात तोंडाचा ताच म्हटला. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या देव डाळूप सरीचा वार्षिक पूर्ण झालेला आणि आज देवळात आता मंदिरात येलेले आहेत आणि आता सगळं कार्यक्रम पार पडलेलो आहे. देव डाळूप सरीचं 3 दिवसाचा कार्यक्रम तुम्ही बघितलाच असाल. व्हिडिओ किती एडिट करून टाकला नाही माहीत नाही, आम्ही मरणाचा शूट करून ठेवला. असेच आपले नवनवीन गावातले कार्यक्रम होते, उत्सव होते, हे तुमका आपल्या कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवर बघूकच मिळणार आहेत. आणि त्यावेळी करून जे कार्यक्रम होत भजन म्हणा, डबल मारी, दशावतार म्हणा, हे तुमका कोकण कला विश्व नवीन चॅनल चालू केलं, त्याच्यावर लिंक व्हिडिओ टाकीतच, तर त्या चॅनलवर तुमका बघूक मिळणारच. तर चला मंडळी, अशा प्रकारे कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट्सवरच आमका प्रोत्साहन येतं व्हिडिओ करूचा. तर चला बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. माका अजून म्हशीचा दूध काढून उशीर होता, त्यामुळे चला बाय बाय.